संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 1424 21। मला पैसे नकोत, मला माझ्या पायावर पुन्हा उभं राहण्यासाठी ताकद द्या, अशी भावना मदतीसाठी सरसावलेल्या सामाजिक बांधिलकीकडे वयाच्या 6व्या वर्षानंतर अचानक अपंगत्वाला सामोरं जावं लागलेल्या हर्षदा पाडेकर या मुलीनं केली होती। मदतीचा हात नको तर स्वतःच्या पायावर उभं राहायची हिंमत अन ताकद द्या, अशी तिची विनंती होती। त्यानुसार सामाजिक बांधिलकीच्या पुढाकारातून आणि हेल्पर्स ऑफ दी हँडिकॅप कोल्हापूर या संस्थेच्या माध्यमातून हर्षदाला व्हीलचेअर प्रदान करण्यात आली। हर्षदानं स्वतःच्या पायावर उभं राहत अपंगत्वावर मात करावी यासाठी तिला केलेली मदत आहे। नक्कीच ती जिद्दीनं यावर मात करेल, अशी भावना यावेळी सामाजिक बांधिलकी आणि हेल्पर्स ऑफ दी हँडिकॅप कोल्हापूरच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली। नमस्कार, मी हेल्पर्स ऑफ दी हँडिकॅप संस्थेची कार्यकर्ती आहे। आम्ही 3 जण आज इकडे खास हर्षदाला भेटायला आलो, कारण आमची संस्था गेली 38 वर्ष अपंगांच्या सर्वांगीण पुनर्वसनासाठी काम करते। सुरुवात आमची कोल्हापूरपासून झालेली आहे, तिकडे हॉस्टेल, शाळा आणि गावोगावी जाऊन काही उपक्रम आम्ही करतोय। आणि आता कोकणामध्ये पण आमची स्वप्ननगरी नावाचा आमचा एक प्रकल्प आहे, जिथं काजू प्रक्रिया प्रशिक्षण आणि रोजगाराची संधी आम्ही राहायच्या सोयीसहित दिलेली आहे। आणि इथेच आम्हाला समजलं की हर्षदाला थोडी गरज आहे आणि तिला मदतीचा हात दिला तर कदाचित ती खूप जास्ती छान करू शकते। तर एका ब्राईट स्टुडंटला तिचं करिअर करायला मदत व्हावी म्हणून आम्ही आज तिच्यासाठी व्हीलचेअर संस्थेतर्फे आणलेली आहे आणि तिला त्या निमित्तानं मी खूप शुभेच्छा देते। आणि इथल्या या सगळ्या सामाजिक कार्यकर्त्यांचे मी खूप आभार मानते की त्यांनी तिच्यासाठी अजूनही प्रयत्न ते करत आहेत आणि त्यांना शुभेच्छाही देते त्यांच्या कामासाठी। थँक्यू। मी पहिल्यांदा ज्यावेळी हिच्याकडे आलो त्यावेळी मला हिच्यामध्ये अरुणिमा सिन्हा दिसली, जिला मी प्रत्यक्ष भेटलोय। ज्या मुलीला तिचा एक पाय रेल्वेखाली कापला गेला आणि दुसऱ्या पायात तार घातली होती, तरी जिद्दीवर तिने प्रयत्न केला आणि एव्हरेस्टवर नेऊन भारताचा तिरंगा फडकवला। आज ती जगामध्ये 6 सगळी शिखरं जिंकलेली मुलगी आहे आणि जागतिक कीर्तीवरती ज्याला एव्हरेस्टवर वगैरे ज्याला माउंटेनरिंग म्हणतात त्याची कन्सल्टंट म्हणून काम करते। आणि ते मी हिच्यामध्ये पाहिलं आणि त्या म्हणाला हिच्यासाठी आपण सर्वांनी हिच्या मागे एक कुटुंब म्हणून उभं राहायचं आणि त्या दृष्टीने उद्या ती तिच्या फील्डमध्ये खूप वर गेलेली निश्चित दिसेल याची मला खात्री आहे। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअरवर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।